ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सध्या बोलत आहेत, आपण थेट तिकडे जाऊया. आई बरं सांग बरं, काल मराठा समाजाच्या मुलाला मारलंय, दोन तीन मुलाला. आता सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असं मला. तीच मुलं दारू पिऊन आलेली होती, त्यांचा व्हिडिओ बघा आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एखाद दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमची घरं जाळलेत, काय काय केलंय तुम्ही. नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी. तू काय करतोय, बीडच जी काय जाळपोळ झाली त्याला किती महिने झाले. आम्ही फक्त ओबीसीचा आवाज म्हणलो, आवाज उठवायचा प्रयत्न केला तर आम्ही भांडणं लावली. आणि तू काय आरती घेऊन ओवाळणी करतोय का. तुम्ही मला एक सांगा, रस्ता अडवल्यावरून हा माणूस प्रशासनाला चॅलेंज करतो की रस्ता यांच्या बापाचा आहे का म्हणतो. बीड मध्ये ज्यावेळी तू शांतता रॅली घेऊन गेला हा माणूस, शांतता, आणि तिथं शाळा बंद ठेवायला लावल्या. लातूर पुणे शाळा बंद कुठल्या कायद्याने ठेवता येती. आणि शाळेतल्या मुलांचा आणि तुझ्या शांतता रॅलीची कुठे 15 वर्षी होती. त्यामुळे जरांगे आपला तो बाब्यान दुसऱ्याचं ते कार्ट हे बंद कर आता. लक्ष्मण हाके बोलत होते. तर पंकजा मुंडे धनंजय मुंडेंनाही जरांगेंनी टार्गेट केलं असं ते म्हणाले. जरांगे प्रशासनाला आव्हान देण्याचं काम करतायत अशी टीका लक्ष्मण हाके यांनी केली.